सारिका साळुंखे स्नायूंच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सात असरा देवींचे व्रत म्हणून ओळखलं जाणाऱ्या पिठोरी अमावस्या कोळी कुटुंबियांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने साजरी केली. श्रावण महिन्याच्या शेवटी अर्थातच अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणून संबोधले जाते. पिठोरी अमावस्या हे सात असरा देवींचे व्रत विठावा येथे कैलासवासी जोमा शनिवार कोळी यांनी 1918 साली पिठोरी अमावस्या उत्सवाची सुरुवात केली. तेरडे, टाकळा, लवा, कलईची फुले पाणी घेऊन पिठोरीची पूजा या ठिकाणी मांडली जाते. तसेच सात असरांच्या देवीची प्रतिमा कागदावर रेखाटून तिचेही या ठिकाणी पूजन केले जाते. कोळी कुटुंबातील सदस्य आवर्जून एकत्र येऊन ही पूजा या ठिकाणी मांडतात. तर कैलासवासी जोमा शनिवार कोळी यांनी नवसापोटी 1918 साली सुरू केलेली पिठोरी अमावस्या तर कैलासवासी जोमा शनिवार कोळी यांनी नवसापोटी 1918 साली सुरू केलेली पिठोरी अमावस्याची परंपरा जोपासत यंदा शतक महोत्सवामध्ये त्याचे पदार्पण झाले आहे. कोळी कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन विविध उपक्रम साजरे करीत ही पूजा या ठिकाणी केली आहे. तर पारंपरिक वेशभूषा धारण करून कोळी कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन देवीची आरती केली. त्यानंतर सात सुवासिनींची पूजा करून खननारायणाने ओटी भरण्यात आली. तर विठ्ठल कोळी यांनी या उत्सवाची माहिती एसनाईशी बोलताना दिली आहे. हे पिठोरी जी नवसाची आहे, आमचे वडील जोमा शनिवार कोळी यांचे वडील म्हणजे माझे आजोबा शनिवार पांडुरंग कोळी यांनी वडिलांच्या जोमा शनिवार कोळी यांच्या नवसासाठी ही स्थापना केलेली आहे. याची पूजन चालू केलेलं आहे आणि ते साल आहे 1918 साली पहिली आणि आज तिला पूर्ण 100 वर्ष होतात. कशा प्रकारे ही पूजा इथे मांडण्यात आलेली आहे, कोणत्या साहित्यांचा वापर केला आणि काय तिचं महत्त्व आहे? म्हणजे पानफळ जसं बोलतो आपण की तो एक मी तेरडे, टाकळे किंवा ती कलेची फुलं, दुर्वा आणि रवा ह्या अशा पावसाळ्यात जे उपलब्ध असणारं जे काही जे पूजेचं जे साहित्य आहे फुलं पानं हे सगळं गोळा करून त्याची ती पूजा मांडली जाते. काय मागणं मागायला आता देवीकडे? मागणं काय नाही, सगळ्यांना म्हणजे सद्बुद्धी द्या आणि सुखी ठेवा एवढंच, आणखीन काय पाहिजे. तर परिसरातील नागरिकांनी येथे उपस्थित राहून या पूजेचा लाभ घेतला. सारिका साळुंखे, S9 न्यूज, ठाणे. पिठोरी अमावस्या अर्थातच मातृदिनाचे औचित्य साधून नगरसेविका मृणाल फेंडसे यांनी परिसरातील विधवा महिलांकरिता एक विशेष उपक्रम राबविला. पिठोरी अमावस्या हा दिवस मातृदिन म्हणून देखील साजरा केला जातो. मातृदेवभव या उक्तीला अनुसरून मातृत्व प्राप्त झालेल्या तसेच कठीण परिस्थितीवर मात करीत आपले कर्तव्य पार पाडणाऱ्या महिलांकरिता नगरसेविका मृणाल फेंडसे यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबविला. परिसरातील विधवा महिलांना या कार्यक्रमामध्ये विशेष अतिथी म्हणून बोलवण्यात आले होते. या महिलांना बोलावून त्यांच्यासह चहापान करून त्यांच्याशी संवाद साधण्यात आला. शिवाय त्यांना हळदी कुंकू करून अनोखा मानही या ठिकाणी देण्यात आला. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या महिलांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला पुन्हा एकदा समाजाच्या प्रभावात आल्याचं मान मिळाल्याचे त्यांनी म्हटले. वाटतंय असा उपक्रम राबवला पाहिजे प्रत्येक स्त्रियांसाठी आणि खूप सुंदर त्यांची ही कल्पना आहे, आम्हाला ही आवडलेली आहे. तर नगरसेविका मृणाल फेंडसे यांनी या उपक्रमाबाबत आपली भूमिका एसनाईशी बोलताना मांडली आहे. अशा प्रकारे पिठोरी अमावस्या अर्थातच मातृदिन या ठिकाणी साजरा करण्यात आलाय. आज पिठोरी अमावस्या आहे, त्याच्याचबरोबर आज मातृदिन हाही साजरा केला जातो. तर आज एक अशी कल्पना सुचली की ज्या महिला आहेत आणि ज्या तरुण वयातच त्यांच्या एकट्यांवरती जबाबदारी पडली आहे, त्यांच्या मिस्टरांचं लवकर निधन झालं आहे आणि त्यांनी खूप कष्टाने आपल्या मुलाबाळांना वाढवलं आहे, मोठं केलं आहे, तर अशा मातांचा सत्कार का करू नये? म्हणजे या सामान्य स्त्रिया दिसत असल्या तरी त्यांचं कर्तृत्व मला असं वाटतं खूप असामान्य आहे आणि अशा महिलांना बोलावून आज त्यांचा मी ते सत्कार केला आहे आणि अशा वेगळ्या पद्धतीने आज मातृदिन आम्ही साजरा केला आहे. आणि मला हे मी माझं भाग्य समजते की अशा महिलांचा मान सन्मान करण्याची मला संधी मिळाली. मॅडम, महानगरपालिकेच्या बऱ्याचशा काही अशा योजना आहेत ज्या महिलांसाठी आहेत, स्पेशली महिला बाल कल्याणच्या अंतर्गत या सगळ्या योजना येतात. तर लवकरच मी अशा महिलांसाठी की ज्या एकट्या आहेत आणि असे छोटी छोटी कामं करून आपल्या संसाराला हातभार लावत आहेत अशा महिलांसाठी काहीतरी योजनांचा त्यांना उपयोग व्हावा म्हणून एक निवेदन मी महिला बाल कल्याण विभागाला देणार आहे. सारिका साळुंखे, S9 न्यूज, ठाणे. S9च्या बातमीपत्रात वेळ झालेल पश्चा विश्रांतीची.
बस बस रोक दो। कितने हो भाई साहब? सर 55 रुपये। 55 रुपये? हाँ ये ले। सर छुट्टी नहीं है। छुट्टी तो मेरे पास भी नहीं है। तो एक काम कीजिए सर, UPI के किसी भी एप्लीकेशन से आप पे कर दीजिए, मेरा वर्चुअल ID पीछे लिखा हुआ है। अच्छा ओके ओके। हम UPI को सपोर्ट करते हैं। मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है। नमस्कार, मी गुरुनाथ सुभेदार। मी राधिका गुरुनाथ सुभेदार। मी शनाया। पुढे बोल, पुढे बोल, बोल बोल, बोलू आ बोल ना। एक एक बोल के एक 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 तुला एक मिनिट भांडू नका। नाही काय यांचं हे असंच चालू राहणार, पण मला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे। दिवस कसे पावसाळ्याचे मस्त आहेत, आपण सगळेच एन्जॉय करतोय, पण तरी सुद्धा जर तुम्ही स्वतःची काळजी घेतली नाही तर तुम्हाला हॉस्पिटलच्या बेडवर दिवस काढावे लागतील। तुम्हाला सुद्धा डेंग्यू, चिकनगुनिया, हिवताप यासारखे आजार होण्याची शक्यता आहे। हा पण काळजी करू नका। तुम्ही तुमच्या सोसायटीचा व आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा। उघड्यावरचं खाणं टाळाच। पाणी उकळून प्या। घराच्या आजूबाजूला पाणी साचू देऊ नका। झाडांच्या कुंड्यांखालील प्लेटमध्ये पाणी साचू देऊ नका। हा तर ही सगळी काळजी घ्या आणि हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया पासून स्वतःचं संरक्षण करा। आणखी एक महत्वाची गोष्ट, जर समजा एखादा रुग्ण किंवा ही लक्षणं असलेली एखादी व्यक्ती आढळली तुम्हाला, तर लगेचच महानगरपालिकेच्या दवाखान्यात जाऊन एखाद्या वैद्यकीय अधिकाऱ्याशी संपर्क साधा। आणि ही दिलेली माहिती स्वतःपुरती न ठेवता तुमच्या ओळखी पाळखीच्यांना, इतरांना सुद्धा द्या। पावसाळ्याचा आनंद घ्या, निरोगी राहा, स्वच्छ राहूया, स्वस्थ राहूया, निरोगी शहर बनवूया। S9 बातमीपत्रात आपलं स्वागत। सुप्रीम कोर्टाने तिहेरी तलाकवर बंदी आणण्याचा ऐतिहासिक निर्णय आज घेतल्याने समाजातील विविध स्तरातून याचं स्वागत केलं जात आहे। भारतातील मुस्लिम भगिनींवर असणारी ट्रिपल तलाकाची टांगती तलवार आजपासून दूर झाली आहे। सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने आज ट्रिपल तलाक घटनाबाह्य ठरवलं आहे। भारतातील 9 कोटी मुस्लिम महिलांची कैफियत सुप्रीम कोर्टाने ऐकली आहे। ट्रिपल तलाकावरच्या सुनावणीसाठी मे महिन्यात सुट्टीच्या काळातही सुप्रीम कोर्ट सुरू होतं। 6 महिने निकाल राखून ठेवल्यावरती सुप्रीम कोर्टानं अखेरीस निर्णय दिलाय। 5 न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर ट्रिपल तलाकाची सुनावणी झाली आहे आणि ट्रिपल तलाकानंतर बंदी घालण्याचा निर्णय बहुमताने घेण्यात आलाय। तर खासदार किरीट सोमय यांनी याबाबत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत या निर्णयाचं स्वागत केलंय। 3 वेळा दोन्ही तलाकच्या संबंधात जे गंभीर विचार व्यक्त केले मी त्याचं स्वागत करतोय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी पण या संबंधात समाजाला विनंती केली, आवाहन केलं होतं की कोणत्याही महिलेवर अशा प्रकारचा अन्याय हे स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर परत चालू ठेवावं यासंबंधी शासन प्रशासन संत सिंहांनी विचार केला पाहिजे। मला विश्वास आहे की संसदेत हा विषय मिळाल। मी पण प्रामुख्याने हा विषय मांडणार की महिलांवर अन्याय नको। दोन्ही तलाक हा प्रथा संबंधी भारतीय संसदेने पुनर्विचार केला पाहिजे। योगेश मावडे, S9 न्यूज, मुंबई। उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती बाजारपेठा विविध वस्तूंनी सजल्या असून ग्राहकांसह विक्रेत्यांना GST ची झळ मात्र सोसावी लागते।
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती बाजारात विविध वस्तू दाखल झाल्या आहेत. येत्या 2 दिवसानंतर ठिकठिकाणी गणरायाचं आगमन होणार आहे. या गणरायाच्या सजावटीकरिता सर्वत्र लगबग सुरू झालीय, तर गणेशाच्या आरासनेकरता पर्यावरणाची हानी होणार नाही या अनुषंगाने यंदा कापडी फुलांची आरासना बाजारामध्ये उपलब्ध झाली आहे. या आरासनेमध्ये विविध कापडी फुलांचा समावेश करण्यात आला असून त्यामध्ये सिंहासन, मंदिर, कमान, मोर यांसारख्या प्रतिकृती त्यापासून बनवण्यात आल्या, तर त्याची किंमत 200 रुपयांपासून ते 6000 रुपयांपर्यंत आहे. त्याचबरोबर डेकोरेशन करिता लागणारे तोरण, झिरमिऱ्या, रंगीबिरंगी कागदी झुंबर, मण्यांची तोरणं बाजारात उपलब्ध आहेत, तर ग्राहकही आवर्जून या वस्तूंची खरेदी करत असल्याचं पाहावयास मिळालं. गणपती पूजेच्या साहित्यांसह कंठी फेटा घेण्यासाठी भाविकांनी सुरुवात केली आहे. मणी, हिरे, मोती, गुलाब, कुंदन, रुद्राक्ष यांपासून तयार केलेल्या विविध कंटींसह यंदा नव्याने लाइटिंगवाली कंटी बाजारात उपलब्ध झाली आहे. जीएसटीमुळे पूजेच्या किमतीमध्ये वाढ झाली असल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली आहे. तर सण उत्सव म्हटले की विविध वस्तूंची खरेदी केली जाते, मात्र प्रत्येक गोष्ट यंदा महाग झाल्याने सर्वसामान्य नागरिकांनी सण कसे साजरे करायच्या अशा प्रतिक्रिया ग्राहकांनी या ठिकाणी व्यक्त केल्या. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती बाजारपेठेमध्ये विविध वस्तूंची खरेदी करण्याकरिता आलेल्या ग्राहकांना जीएसटीची झळ यंदा सोसावी लागतीये. सारिका साळुंखे, S9 न्यूज, ठाणे. आपलं स्वागत. घंटाळ येथील गणेश कारखान्यातून आजपासून गणेश मूर्ती नेण्यास सुरुवात झाली आहे. घंटाळ येथे गणेश मूर्तींचा कारखाना आहे. मोरिन्स्केर कुटुंबीय हे गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी गणेश मूर्ती घडवत आहेत, तर त्यांच्या मुलांनी देखील ही परंपरा आज जोपासली आहे. मोरिन्स्केर हे विविध कारागिरांना हाताशी घेऊन विविध स्वरूपातील मूर्ती येथे तयार करतात. या आकर्षक अशा मूर्तींना महाराष्ट्रातील विविध ठिकाणांहून मागणी असते. गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये यंदा या कारखान्यांमध्ये नवी मुंबई, गुजरात, पुणे, पनवेल येथून गणेशभक्तांनी मूर्तींची मागणी केली आहे. त्यानुसार बुकिंग झालेल्या मूर्तींची आजपासून भाविकांनी नेण्यास सुरुवात केली आहे. पुणे येथील भाविक या कारखान्यातून गणेश मूर्ती नेण्यास आज या ठिकाणी दाखल झाले होते. आजपासून ठाण्यासह विविध भागातील भाविकांनी गणेश मूर्ती नेण्यास या ठिकाणीहून सुरुवात केली आहे. सारिका साळुंखे, S9 न्यूज, ठाणे. S9 च्या बातमीपत्राला इथेच थांबू. तोपर्यंत नमस्कार.